झी मराठी, चर्चाही होणारच. कैलासवासी बाबासाहेब कुपेकर यांच्यावर समाधीस्थळी अभिवादन करत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नेसरी जिल्हा परिषद सदस्य पदासाठी संग्रामसिंह कुपेकर रिंगणात आहेत. विरोधी पक्षाकडून भाजपच्या गिरिजादेवी शिंदे नेसरीकर आहेत, त्यामुळे लढत तितकीच अटीतटीची होणार आहे. संग्रामसिंह कुपेकर गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. युवा वर्गासाठी नेहमी मार्गदर्शक ठरतात. त्यांनी आपल्या माध्यमातून अनेक दीनदुबळ्यांची कामं केलीत. वंचित गरीब लोकांना, बेरोजगारांना त्यांचं हक्काचं व्यासपीठ मिळवून दिलंय. त्यामुळे त्यांच्या निवासस्थानी आजही लोकांची वर्दळ पाहायला मिळते. आता ते स्वतः निवडणूक लढवणार असल्यामुळे जनसेवा ही ईश्वरसेवा मानून भागातील विकासाला प्राधान्य देणार असल्याचं संग्राम कुपेकर यांनी यावेळी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्या नंदाताई बाबुळकर, माजी आमदार राजेश पाटील यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व अन्य उमेदवार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठी व ज्ञानेश्वर पाटील, गडहिंग्लज.